अशोक खरात यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एक महिलांवर अत्याचार करत ह्या बंधूबाबाने घातलेला धुमाकूळ जो आहे आणि हा धुमाकूळ घालत असताना याला खऱ्या अर्थानं राजकर्ते म्हणून आणि ज्या व्यक्तीकडून किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी एखाद्या समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याकडून ज्या जनतेचं हित अपेक्षित असतं, ह्या महाराष्ट्राचं हित अपेक्षित होतं, अशा व्यक्तींनी ह्या बंधू महाराजाला पाठबळ देणं असा गुन्हा करत असताना त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करणं हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या लोकशाहीला घातक किंवा आज ज्या पद्धतीने हे महाराष्ट्रासमोर उभं टाकलेलं जे काही सगळा कारभार आहे हे खऱ्या अर्थानं शर्मेची बाब, लाजिरवाणी बाब असं मला सर्वप्रथम म्हणावं. कारण एका दृष्टीने लोकशाहीच्या माध्यमातून आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जनतेला विकासाच्या गोष्टी शिकवत असतात, सांगत असतात आणि हेच आमदार, खासदार, मंत्री त्या बंधूच्या बाबाच्या आहारी जाऊन स्वतःचं भविष्य, स्वतःचं आयुष्य घडवत असतील तर खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. असे लोकप्रतिनिधी जे स्वतःचं आयुष्य एका बंधूबाबाकडून घडवतात ते महाराष्ट्र भवितव्य काय घडवणार किंवा स्वतःच्या मतदारसंघाचं विकास काय करणार हा माझा सर्वप्रथम. आज ह्याच मुद्द्याला स्थानिक आमदार म्हणून केसरकर अशोक खरातांशी असलेले संबंध आज जग जाहीर झालेले आहे. आज सोशल मीडियावर व्हिडिओ ज्या पद्धतीने त्यांचे बाहेर पडत आहेत खऱ्या अर्थानं सावंतवाडी मतदारांसाठी, इथल्या जिल्ह्यातल्या मतदारांसाठी, जनतेसाठी खऱ्या अर्थानं लाजिरवाणी गोष्ट आहे, शर्मेची बाब. कारण एका सिंधुदुर्ग जिल्हा खऱ्या अर्थानं सुसंस्कृत जिल्हा म्हणून हा सावंतवाडी मतदारसंघ सुसंस्कृत मतदारसंघ म्हणून एक पर्यटन जिल्हा म्हणून, एक सुंदर जिल्हा म्हणून नावलौकिक होता किंवा नावारूपास आलेला हा जिल्हा, ह्याला कलंक लावण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं. आज खऱ्या अर्थानं त्यांना जरा जरी थोडीशी जनाची मनाची लाज असेल तर खऱ्या अर्थानं त्यांनी सर्वप्रथम राजीनामा द्यावा अशी माझी सर्वप्रथम. या सर्व प्रकार बघितल्यानंतर त्यांच्या विरोधात जे उद्या आमचं आंदोलन आहे त्यामध्ये सर्व युवकांनी जे सर्व या विचारांशी प्रेरित आहेत त्यामुळे सगळे पक्ष बाजूला ठेवून या सर्व आंदोलनात सहभागी होत असताना एकच गोष्ट ह्या सर्व गोष्टीची महत्त्वाची आहे, ती म्हणजे दीपक केसरकर या बंधुगिरीला म्हणजे स्वतः आपण साधे कोणतेही व्यक्ती असल्यासारखं नेहमी सांगतात, परंतु हे बंधू बाबांना जाऊन नेहमी आपलं काय काय उद्योग असतील आपले ह्यांनी विकास न करता बंधू बाबांच्या मागून जाऊन खऱ्या अर्थानं स्वतःचा विकास करून घेतला असं म्हणायला हरकत नाही. आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांचा जावई शोध घेणं गरजेचं आहे. या बंधूबाबाच्या माध्यमातून जाऊन मी म्हटलं तसं जे कोणी त्या अशोक खरातच्या माध्यमातून लोंढे होते, लोंढेंच्या माध्यमातून अशोक खरातांच्या जवळ जाऊन दीपक केसरकरांनी त्यांच्याशी जर आपली
उद्योगधंदे तर तयार केलेले नाहीत ना. खऱ्या अर्थानं अशा सगळ्या गोष्टीची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी उद्या प्रांत कार्यालयात आम्ही करणार आहोत. आणि सदर निवेदन हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नावावरती देणार आहोत. कारण ज्या पद्धतीने ह्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि हे प्रकरण उघडकीस आणत ज्या पद्धतीने आमच्या सर्व प्रकरणात छडा देत पारदर्शकपणे जसं आज काम करत आहेत तीच अपेक्षा दीपक केसरकरांच्या बाबतीत सुद्धा करतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. त्यामुळे उद्याचं निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत. निवेदन देत असताना इथल्या युवक वर्गाने सुद्धा ह्याच्यात सहभागी होणं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. कारण खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघात दीपक केसरकरांनी भोंदूबाबांचे उद्योग व्यवसाय आणून स्वतःचा स्वार्थ साधला, परंतु ते उद्योग व्यवसाय कुठचाही न आणता मात्र इथल्या युवकांना देशोधडीस पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांनी. आरोग्याचा तोच प्रश्न आहे. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा इथल्या मतदारांना उत्तम आरोग्याची सोय न करता, हॉस्पिटलची न सोय करता हे भोंदूबाबांकडे ओळखणं गरजेचं आहे की असे भोंदू आणि भोंदूबाबांचे भक्त असलेले दीपक केसरकरांना खऱ्या अर्थानं आता राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे. आणि इथे खऱ्या अर्थानं तळ करत असताना उद्याच्या दिवशी प्रांत कार्यालय उपविभागीय कार्यालय सावंतवाडी येथे निवेदन देण्याचं ठरवण्यात आलं. मी आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांना इथल्या जनतेने इथला मतदारसंघाचा इथला